गेल्या काही दिवसांपासून राहुरीसह कोल्हार परिसरात विविध ठिकाणी रस्ता लुटीचे प्रकार सातत्यानं घडत होते. या बाबतीत राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हे देखील दाखल झालेत, परंतु गुन्ह्यातील आरोपी ही पोलिसांना चकवा देत यशस्वी होत होते. नव्यानं रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल मदनेंनी श्रीरामपूर येथे चार्ज घेताच प्रलंबित गुन्ह्यांवर लक्ष केंद्रित करत आपल्या कर्मचाऱ्यांसह विविध गुन्ह्यातील आरोपींचा छडा लावण्यात यश मिळवलंय. यात प्रामुख्यानं भादवी कलम 392, 394, 379 आणि 34 अंतर्गत गुन्ह्यांचा समावेश आहे. आरोपीनामे सतीश सुभाष विधाते वय वर्ष 22, अविनाश भिकन विधाते राहणार ताहराबाद तालुका राहुरी यांनी कोयता आणि सत्तूरचा धाक दाखवून लुटलेली रोकड रक्कम आणि सोन्याची चेन याची कबुली दिली असून आरोपीनामे जालिंदर मच्छिंद्र बर्डे वय वर्ष 25 राहणार गुहा, संतोष राजेंद्र विधाटे वय वर्ष 21 राहणार वर्षिंदे यांनी राहुरी परिसरातील चिंचोली फाटा, कोल्हार खुर्द, राहुरी कारखाना या भागात लोकांना शस्त्राचा धाक दाखवून मोटरसायकलसह रोकड लुटल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यात PSI शिरसाट, पोलीस हेड कॉन्स्टेबल फुरकान शेख, कॉन्स्टेबल गोकुळदास पळसे यांचं सहकार्य लाभलं. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल मदने यांनी केली असून जनतेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी मदने यांच्या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. रॉबरी झाल्या किंवा वाहन लुटीचे जे प्रकार झाले त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही 6 रुपये अटक केलेले आहेत. त्यासंबंधी जे 6 रुपये जे ऑपरेट करतात ते एकूण त्यांच्या 3 टोळे आहेत आणि त्यांचं कार्यक्षेत्र म्हणजे त्यांनी ज्या ठिकाणी मॅक्झिमम हे केलेत ते नगर मनमाड हायवे असेल, विळद घाट ते राहुरी खुर्द असेल, त्या ठिकाणी बल्ली साळवे ह्या टोळी 8 ते 10 साथीदार ह्यानुसार तो ऑपरेट करतो. तो राहतापर्यंत ते MIDC पोलीस स्टेशनच्या हद्दीत नगरपर्यंत तो रोड ऑपरा करतो. त्यासंबंधी आम्हाला जवळजवळ 7 गुन्हे आमचे ओपन झालेले आहेत राहुरी हद्दीमधले जे राहुरी पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल झाले आणि त्याच्या गँगमधील आम्ही 2 आरोपी अटक केले आहेत. त्यानंतर दुसरी टोळी आहे की सागर शिंदे आणि त्याचे इतर 3 साथीदार, त्याच्यापैकी आम्ही 2 जण अरेस्ट केलेले आहेत आणि त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडून मोटरसायकल त्यानंतर मोबाईल रिकव्हर झालेले आहेत. त्यामध्ये ऍडिशनल SP ऑफिसचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि SDPO ऑफिसचे कर्मचारी यांच्या सहभागातून ते गुन्हे उघडकीस आले. त्यानंतर देवळाले प्रवरा येथे त्या रोडला घडलेल्या रोबऱ्या तिथेही बर्डे आणि पवार यांची टोळी आहे, त्यांचेही 4 सदस्य आहेत. त्याच्यातले काही सदस्य अटक करण्याचे बाकी आहे. इथून पुढे जर मी जनतेला आवाहन करतो की या नगर मनमाड MIDC किंवा राहता या ठिकाणी ज्या रोडरोबड्यात झालेल्या आहेत किंवा कुठं पोलीस स्टेशनला गुन्हे त्यांनी दाखल केले नाहीत त्यांनी स्वतःहून समोर यावं आणि त्यासंबंधी आम्हाला माहिती द्यावी, आम्हाला त्यासंबंधी आरोपी ओळखण्यासंबंधी मदत करावी. त्यासंबंधी आम्ही जे कायद्याच्या प्रोसेसनुसार ओळख परेड घेतली जाईल त्यांची आणि त्यांच्या मुद्देमाल कोणता गेला त्यासंबंधी आम्ही चौकशी करून निश्चित तो सुद्धा गुन्हा दाखल करून घेतला जाईल आणि त्याचा तपास पूर्ण केला जाईल. न्यूज रिपोर्टर युनुस इनामदार, SN मीडिया, श्रीरामपूर.